वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखाधरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः। सृष्ट्वाखिलं विश्वमिदं विचित्रं स्थूलं च सूक्ष्मं च चराचरं च तथापि नित्यं निरुपाधिको यः तस्मै महेशाय नमोऽस्तु शश्वत। अचिंत्य परतत्वदे करुणवासने साक्षय प्रसाद तव सद्गुरो निवटितो भवासे भय। म्हणून तुमच्या पुढे दिसत दीन चिंतामणी तुम्हा शरण मी भवच्चरण मस्तकी घेऊनी। परमसुंदरा मथुरा नगरी बसली होती यमुना तीरी श्यामल शाललनेच्या जणुका बसे कडेवर मुग्ध बालिका। निळ्या नभी चमकती विशेष तीर्थग्रहांचे सुवर्ण कलस सुचविती जणू विलास केली संपत्ती कळसास पोचली। मधुदैत्यासह त्याचे मधुवन दाशरथी शत्रुघ्ने मर्दुन त्या स्थानीही पुराणकाली अभिनव ऐशी पुरी वसविली। पापी मधुवन नष्ट झाले पाप बीज परिनसे जळाले होते जणू ते दडुनी भूगत अनुकूला कालास अपेक्षित। भोजकुलीचा कंस दुर्मती काले होता राजा दुष्कृती फलयुत वृक्ष उगवले कोंब फुटून त्या बीजा। जय हरी सुखकंदा दिसावया इतराहून सुंदर गांजाचे जरी पीक खरोखर उत्पन्न ही ये विपुलतयातून आदरिती परितयान सज्जन। तसेच मथुरा नगर सुशोभित विलास संपत्तीने मंडित सोडून गेले दूर संत जन निज धर्माचे करण्या रक्षण। कारण तेथे शील सतींचे यज्ञ मुनींचे धन दुबळ्यांचे एका क्षणही नसे सुरक्षित पटकीच्या साथीतील जीवित। भूपकंस धन रूप बळाने युक्त तसाची चातुर्याने वरणुका परिसर्प गुणाते विसरुनी त्याच्या भयद विषाते। श्वशुराचे घेऊन सहाय्य द्रोह करून जनकासी नृप झाला त्या नको पुरावा अधमाधम म्हणण्यासी। जय हरी सुखकंदा होती भगिनी या कंसासी नाव देवकी असे जियेसी। सरल हृदय ही कुटिल तदंतर लक्ष्मीसी जणु शंख सहोदर। चारुहास्य सुंदर मुखमंडल मनोज्ञ कांती वाणी मंजुल सुंदरता शुचिता सात्विकता घेऊन तिज जणु रचित विधाता। सागर भरला असे जलाने ही स्वाभाविक वात्सल्याने कारुण्याने सदैव पूर्ण हृदय तिचे जेवी रामायण। मयूर शुकसारिका गृहीचे क्रीडा पाडस वाहरिणींचे व्याकुळ तिज वाटता बंधनी सवेच त्यांना देत सोडुनी। सुमखुडिताये रस बघता ते वाटे अश्रुलता ढाळीते आहा तिचे प्रिय अपत्य हरिले जननीचे ना हृदय जाणिले। म्हणून विहरता उद्यानातून तिने सुमा चुंबावे कुरवाळावे वत्सल परिकर तोडाया न धजावे। जय हरी सुखकंदा देवकीच्या हळव्या हृदयाची कंस करी नित थट्टासाची तिच्या पुढे टोची पक्षाते हसत बसे ची करिताते। कळ्या उमलत्या चुरगाळाव्या निष्ठुर हसुनी वर उधळाव्या वदन झाकुनी रडे देवकी दुजे काय तरी करील वराकी। दुष्ट नरांचे सहजही वर्तन उपजविते की व्यथा विलक्षण निवडुंगाची लवही जीवी स्पर्शे केवळ बहुपरिशिणवी। उपवर झाली जयी देवकी विकसित कलिका तैशी वृष्णिकुलीच्या वसुदेवा ते नेमियले वरती जसी। जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा। विवाह झाला बहुथाटाने कंस लक्ष घाली जातीने उणे तेथ मग पडे कशाचे प्रगटे वैभव सर्व कलांचे। वरातीच्या तर शुभ समयासी पूरच आला संपत्तीसी भव्य मनोहर हे मरथावर आरोहण करीती ते वधूवर
मिळवुनी बहुविध पुष्पे रत्ने शोभविले त्या रथास यत्ने फुले चमकती रत्न सुगंधित झाले जणू का गुण संक्रामित अश्वदहा सुंदर तेजाळ सुलक्षणी वर्णाने धवळ सजवुनी त्या जोडिले रथाते दशग्रंथ जणू वेदार्थाते स्वयेकंस होऊन सारथी प्रग्रह घेई हाती अविवेकाधीन झाल्या जणू का दशेंद्रियांच्या वृत्ती जय हरी सुखकंदा मिरवणूक चालली पथाने रचिली ज्यावर रम्य तोरणे सोनसळी रेशमी पटासी पसरून या झाकिले जयासी गरजे सर्वा पुढे धडधडा हत्तीवरती थोर चौघडा मागुन वाजे मंजुल सनई सती पती सजणू उत्तर देई मृदंग झांजा शिंग तुतारी प्रगटविती आपुली चातुरी बंदी करीती जय जयकारा भेदित से तो गर्ज अंबरा दासी त्या मागून चालल्या विविध भूषणानी ज्या नटल्या आंदण वस्तू श्री घेऊनी स्तबक फुलांचे जसे लतानी गणिकांच्या गानास साथ दे नूपुर झंकारुनिया हाव भाव मधुकटाक्ष खुलवी नृत्याच्या सौंदर्या जय हरी सुखकंदा दोन्ही कडुनी होई साचा दाम्पत्यावर वर्ष सुवांचा फुले नाही शब्द की स्तुतीचे कुतुके जे निघती जनवाचे रत्नदीप घेऊन निज हाती सुवासिनी रथ अनुसरताती त्या मागे कुलललना मेळा वस्त्राभरणानी नटलेला मध्येच कोणी चढून रथाते वधूच्या मुंडवळ्या सावरिते उभयांच्या शेल्याची ग्रंथी आहे का सुटली ते बघती रथास मार्गी हिसका बसता अंगतये अंगास लागता लज्जा ऋणमुख होत वधूचे स्मित ओठावर येत वराचे दलातुनी कमलांचे केसर सुमसंभारी तेवी प्रपदपतीचे दिसे विदोकी तेच शालिनी देवी जय हरी सुखकंदा सर्व नगर पाहते कौतुकी रथावरी वसुदेव देवकी चंद्रासह रोहिणी शोभली नभी जशी नक्षत्र मंडळी शांतरसास अथवा कविता उत्प्रेक्षा रूपके मंडिता विराग उज्ज्वल भक्ती सहवा मुनी हृदयी शोभून दिसावा कुठे वाद्य वाजता पथाने कामत्यजुन धावती त्वरेने अशा स्त्रिया ही वराक मोहक बघावयासी कशान उत्सुक त्वरित गती गाठून वातायन रमणी भगती शोभा निरखुन कोणी वा निती वधू वराते वाजंत्रीच्या कुणी सुराते एकवदेही परस्परासी योग्य किती गे मधुरूपासी अजराजासी इंदुमती ती निषधपती ते जणू दमयंती खरेच तव जन्मली जणू ही परस्परास्तव तेवी परीन बाई ईश कृपेया तशी संकटे यावी जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा अवलोकी कुणी वेशभूषणा स्वतः सवे करीती तत्तुलना दिपुन वैभवे कंसास्तविती कितीही भगिनी वरती प्रीती वरवर बघणारास गमावे प्रेम देवकी वरी असावे प्रयत्न कंसाचे परी होते वैभव अपुरे मिरवायाते वराताईशी आनंदाने मिरवत होती राजपथाने तो आकाशी शब्द उमटले हर्षगिरीवर वज्र कोसळे पती सदनाया देवकी सतू मिरवित कंसानेसी तिचा आठवा गर्भ पुढे तुझ नेईल यमलोकासी जय हरी सुखकंदा पिके बहरलेल्या शेतावर अवचित पडले की हिव दुर्धर मोहर दरवळला आंब्याचा वर्षेवर पाऊस गारांचा शिखर मंदिरी जव चढलेन तोच आदळे वीज कडाडून तसेच केले नभोगिरेने क्षणात सारे उदासवाणी भगिनीवर कंसाची प्रीती भोळ्या लोका वाटत होती क्रूर हृदय परी अजून तयाचे पुरते नवते दिसले साचे प्रकाश असता मंद काननी रत्न तेवढे येत दिसोनी तो तळपावी वीज अंबरी प्रगटे काळा नाग विषारी
लांबून वाघाच्या डोळ्यासी भ्रमे दिवा मानिती प्रवासी परी कळोनी येत शेवटी ग्रहदीपन मृत्यूची दिवटी घोर शब्द ऐकता नभाचे रूप खरे प्रगटे कंसाचे स्वतःवरी बेतता येऊनी प्रेम खलांचे टिके कोठुनी क्रूर भयंकर मुद्रा झाली खदिरांगार जणू डोळे रुधिर येईतो अधर चाविले कर कर खाऊन दात खले खड्ग उपसुनी रक्त पिपासू रथा खालती घेत उडी प्रगटत मूर्त कृतांत जणू का प्रलयाची येताच घडी ससाण्या परी घालून झेप धरी भगिनीचा केश कलाप ओढून पाडी तिजसी क्रूर लोकांच्या अश्रू सहभूवर फुटले कंकण तुटल्या माळा धूळ माखली सर्वांगाला भावी सुखाच्या सर्व कल्पना विसकटल्या सह वस्त्रभूषणा आनंदामधी रमली होती नव परिणत ती मुग्धा युवती क्षणात परिसारे पालटले अमृत इच्छिता गरळ उसळले पळभर तिज काहीच कळेना बधिर इंद्रिये सारी निमिषार्धे मग होत घाबरी मरण बघोनी समोरी जय जय सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय जय सुखकंदा घाम सुटे थरथरी देवकी कोमल हृदयी भरली धडकी विवर्ण झाली शब्द फुटेना जल तळले भय चंचल नयना कितीतरी जमले जन निर्वाया धजेन एकही पुढती व्हाया पुतळे जणू सारे दगडांचे घोर संकटी कोण कुणाचे शांतन बसवे वसुदेवाला तो धैर्याने पुढती झाला संकट भीता साह्य करावे थोरासी सहज हे स्वभावी ती तर त्यात नबोढा पत्नी भाग रक्षिणे नाना यत्नी अग्निसाक्ष तदभार शिरावर घ्यावी केवी मग माघार धीर दिला तिज वसुदेवाने बघुनी प्रेमळ नयने बोलत कंसा धरून मंजुल वाचा कर धरुनी धैर्याने जय हरी सुखकंदा कंसा थोर तुझे महिमान भोज कुला तू शिरोभूषण शूर रणीना कुणी तुझ्या सम का करिशी मग अनुचित काम आपण फलवेली लावावी काले ती पुष्पोन्मुख व्हावी किडके एखादे येईल फळ गृहीत धरून कुणी छेदी वेल वरातीची ही मंगल वेला थाट येथीचा तुवाच केला नववधू या समयी अधिदेवी तिलाच का पायी तुडवावी स्त्री हत्या मोठी सर्वाहून भगिनी ही धाकुटी तयातून कन्ये समलाडकी असावी तिलाच कारे मध्य गणावी धरुनी जो तू हे तू मनासी हिला वधाया उद्यत होसी मारून हिजसी तो साधे का कोण अमरवद या भूलोका बलिधनी विद्वान असेना मरण न चुकले कवणा म्हणून यशासी डागन लागो हेच धरावे स्वमना जय हरी सुखकंदा शक्य असूनही इच्छा पूर्ती संतन दुष्कर्मी आचरिती प्रयत्ने हि जे अशक्य घडणे यास्तव का मग पापाचरणे सुज्ञा म्हणून विनवित तू ते जीवदान दे मम भारी येते दीनपणे तुझकडे बघे की प्रिय भगिनी ही तुझी देवकी भाषण परिते सर्व हि विफल घड्यावरी पालथ्या जसे जल बी पडले जाऊन खडकावर कसे फुटावे तयास अंकुर वाळवंटका सुपीक झाले कितीही जरी त्यासी नांगरिले सुसरीच्या पाठीसी मार्दव एका भिजुनी जली सदैव दुष्टवर्तनी पालट तेवी सौम्य भाषणे पडेल केवी नवल हेच ऐकून घेतले इतुके वेळ तयाने सगळे दूर ढकलुनी वसुदेवा ते क्रोधे शस्त्र उगारी बघवेलन ते म्हणून झाकी डोळे नगरी सारी जय हरी सुखकंदा देवकीची अंतिम किंकाळी परिणच कोणा ऐकू आली ध्वनी नवाची सुखवी कर्ण श्री नारायण जय नारायण नारदास बघताच पुढारी क्रोधासह असी कंस आवरी शांतवीन हृदयास कुणाचे पवित्र दर्शन सत्पुरुषांचे श्री कृष्णाची भावी माता देवकी सत्या कंसे वधिता
विलंब घडता भगवत जन्मा, म्हणून नारदे घेतले श्रमा. स्वीकारून सर्वांचे वंदन, करीती कंसासी स्मित भाषण. मांडिले सहे काय भूपते, शस्त्र तुझे ना व्यर्थ कोपते. कंसवदे मज बधिर आठवा गर्भ हिचा, नभ सांगे म्हणून हिला मारून विपदा मूल. म्हणून हिला मारून विषपादप, मूळच छेदित अंगे. जय हरी सुख कंदा. छे छे कंसा हिला वधोनी, मुनिवर म्हणती तुझीच हानी. पुन्हा कुठेही येईल जन्मा, ठाव तुला लागेल कसामा. युक्ती तुलसी कथितो यास्तव, हिला बंधनी पतिसह ठेव. अपत्य जे जे होईल याते, टाक तत्क्षणी मारुनी त्याते. सवेच पटले ते कंसाला, मूर्ख भाळ तो भुलावणीला. वदे दुष्ट तो वसुदेवा प्रत, काय संधी हा तुम्हास संमत. वसुदेव हि गांगरला क्षणभर, परी संमती देई नंतर. पुरुष करी दूरचा विचार, स्त्री सन बहुधा तुका धीर. होईल नचवा मूल अमासी, म्हणत कुणी सांगावे. जगेल होता निश्चय नाही, का करीचे टाकावे. जय हरी सुख कंदा. परी देवकी वदे स्फुंदुनी, सुखे टाकम कंठ चिरोनी. अपत्यवध कल्पने मध्येही, स्त्री हृदयासी सोसत नाही. बंधन त्या करण्या आज्ञापुन, कंस चालता झाला तेथून. घट्ट धरोनी नारद चरण, रडे देवकी आक्रंदून. माते न धरी मम पायाते, वंदनीय गे तूच अमाते. पूर्ण ब्रह्म परेश परात्पर, उदरी तुझिया अवतरणार. प्रसंगाकडे पाहून निष्ठुर वदलो त्याची मला क्षमा कर. असे कसे तरी लव शांतवुनी, अंतरहित झाले नारद मुनी. कंसाज्ञेने दंपतीस त्या नेले कारागारी. भयान भिंती जेथ रक्षिती, निज वैभव अंधारी. जय हरी सुख कंदा. आकाशास पृथ्वी जेवी, गाढतमी दर्शे बुडवावी. आनंदास अथवा आशा, दुर्दैवाने करणे विवशा. सत्यासह वा सरला वाणी, स्वार्थे जणू ठेवणे कोंडुनी. वसुदेवासह तशी देवकी, बंदी केली कंस सेवकी. ज्यानी उपभोगणे विशेष, राजमंदिरातले विलास. उदास जीवितर जगती तेची, विचित्र करणी की दैवाची. धीरासे ते परी दोघेही, त्रासिक कोणी झाले नाही. मधुर वर्तने परस्पराना, सुखवित करीती कालक्रमणा. जाती दिवसा मागुन राती, मासही काही सरले. गर्भवती जाहली देवकी, वसुदेवे पाहियदे. जय हरी सुख कंदा. फिकटपणाये वदना, किंचित शोभे जणुका कमल रजोहत. मंद गती जाहली मंदतर, अलसलोचनी दिसे मनोहर. प्रिय पत्नी ती प्रथम गर्भिणी, आनंदेन चकोण पाहुनी. वसुदेवाच्या परिहृदयात, वचन दिलेले सळत सदोदित. पुरे दिवस भरता गर्भासी, शुभाननादे जन्म सुतासी. कीर्तिमंत हे नाव तयाचे, लोकी विश्रुत झाले साचे. जन्मा आधी प्राण देऊनी, जाने रक्षियली निज जननी. प्रसिद्ध होण्या त्याचे नाम, नामकरण विधीचे ना काम. पाहुन मूर्ती मृदुल चिमुकुली, भान विसरली देवी. अपत्य जन्मा परी स्त्रिया ते, दुजे न काही भुलवी. चिंती परी वसुदेव मनाते, आता उचलणे अवश्य याते. सुता सवे जो अधिक रमेल, वियोग तो दुस्सह होईल. दाबुन कष्टे व्यथा हृदातील, थोपवून अश्रूंचे ओघळ. निज भार्येच्या अंकावरनी, मूलतये घेतले उचलुनी. पतिमुख दिसता उदासवाणे, सर्व हि मग जाणिले तियेने. हंबरडा फोडून भूतळी, नवप्रसूता ती कोसळली. बांध फुटे वसुदेव हृदाचा, पूर आवरेना अश्रूंचा. परी प्रसंगी वज्राहुनही, सज्जन होती कठोर हृदयी. जडपद टाकी पुढे मूर्छिता, भार्या ओलांडून ती. कंसासन्मुख नीट येऊनी, बालक ठेवी पुढती. जय हरी सुख कंदा. शून्य रवे वसुदेव बोलला, बालक हा नवजाता आणिला. याचे वाटेल ते करावे, शब्द पाळिला निज वसुदेवे.
बालक ते पाहता निरागस, हात चमकुले मुद्रा लोभस. मूठ आपुली चोखीत पडले, कंसमनी वात्सल्य उपजले. वसुदेवासी देई उत्तर, मी न समजता ती तुका निष्ठुर. यान्या इतरही सुखे वाढवा, आणून द्या मज परी आठवा. चुंबुन कंसे मृदुल कपोला, बालक दिसला वसुदेवाला. परिहा खल हृदयातील गहिवर, जल टिकते का तप्त शिरेवर. कंस विचारा करी मानसी, सोडून देणे उचित न यासी. गाठ असेही शठ देवाते, उलटे सुलटे मोजितील ते. वेगे धाडून निज दूतासी, ओढित आणि वसुदेवासी. आपटी देते मूल शिलेवर, कोमल काया केली चूर. शोकाकुल वसुदेव कसा तरी झाला परतून येता. कंस करातून सुटेल सुतः, विश्वास चित्या नवता. जय हरी सुखकंदा. अशीच काही वर्षे गेली, 6 मुले वसुदेवा झाली. परी उपजत तद विनाश होय, व्यसनी पुरुषाचे जणू निश्चय. दुःखाचे ते कठोर घाले, उभयानी त्या कसे साहिले. ठाऊक सगळे त्यांचे त्यांना, काय कल्पना सामान्याना. इकडे शेषा म्हणे रमावर, घेणे आता मज अवतार. तू तर माझा बंधू सखया, येशील नाम साह्य कराया. शेष करी यावरी उत्तरा, पुरे तुझी संगती श्रीधरा. गेल्या वेळी तुझस आलो, कनिष्ठ म्हणून सदा कष्टलो. एकाटीवर येतो बंधू, वडील तुझा मी व्हावे. आज्ञेने मम वागावे तू, केले स्मित तरी देवे. जय हरी तुझ सुखकंदा. मान्य तुझे हे म्हणणे मजसी, जाये देवकीच्या उदरासी. उपजतास की मरण तिथे तर, शेष म्हणे माझे रक्षण कर. कंसापुन त्या लपवाया ते, 7व्याच महिन्यात तयाते. देवकीच्या गर्भातून नेले, उदरी रोहिणीच्या स्थापियले. ही वसुदेवाची पत्नी, आश्रयार्थ नंदाच्या सदनी. झाले गर्भाचे आकर्षण, म्हणून सुता म्हणती संकर्षण. कंस म्हणे मम दर्प किती, हा जिरती गर्भ भयाने. आता मात्र राहिले पाहिजे, अतिशय सावधतेने. जय हरी सुखकंदा. अडसर घालून कारागारा, वर बसवी जागता पहारा. करीत होता सुचेल ते, परी स्वस्थता नये मनाते. सुचे किमपि न तसे, मधुरही रुचे भोजन. उरात धडकी भरे, हृदय पावते स्पंदन. उगीच बहु ओरडा करून सेवका कापवी. न झोप लवये तया सतत आठवी. गोपाल कृष्ण महाराज की जय. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.